रिफाइंड ऑइल वापरल्यामुळे आपल्याला असंख्य आजार होतात हे आपण अनेक ठिकाणी वाचलेले आणि त्याच्यावरचा आरोग्यदायी पर्याय म्हणजे लाकडी घाण्याचं शुद्ध तेल आणि आम्ही पीआयपी अॅग्रो असं तेल पोहोचवण्याचं काम करत आहोत. अशा तेलाची ऑर्डर देण्यासाठी www.pipagro.com यांच्याकडे तुम्ही जरूर ऑर्डर करू शकता. शेंगदाण्यापासून ते करडईपर्यंत आणि बदामपासून जवसपर्यंत असंख्य प्रकारची तेलं आपल्याकडे उपलब्ध आहेत. याच्या प्रत्येक थेंबामध्ये तुम्हाला शुद्धतेची आठवण येईल अशी आम्ही खात्री देतो. मग ऑर्डर करा आजच www.pipagro.com. धन्यवाद. आरोग्यम धनसंपदा.